नमस्कार मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. नुकतंच इफ्कोनं नॅनो युरिया लिक्विड नावाचं एक प्रोडक्ट लॉन्च केलं आहे, जे शेतकऱ्यांसाठी अतिशय उपयुक्त ठरणार आहे. बघा मित्रांनो, 31 मे 2021 रोजी इफ्कोची 50वी वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली. तर त्या 50व्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये इफ्कोनं नॅनो युरिया लिक्विड नावाचं एक नवीन प्रोडक्ट लॉन्च केलेलं आहे, जी शेतकऱ्यांसाठी अतिशय उपयुक्त ठरणार आहे. तर मित्रांनो, आज आपण या नॅनो युरिया लिक्विड नावाच्या प्रोडक्ट संदर्भात सविस्तररित्या माहिती घेऊया की हे नॅनो युरिया लिक्विड ॲक्च्युली काय आहे, हे शेतकरी कशाप्रकारे वापरू शकतो, या नॅनो युरिया लिक्विड चा कसा तुम्हाला फायदा होऊ शकतो, त्याचबरोबर या नॅनो युरिया लिक्विडचं काय वैशिष्ट्य आहे आणि याची किंमत कशी असेल, तर ते सर्व सविस्तरित्या आज आपण जाणून घेऊया. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून द्या. त्याचबरोबर त्याच्या बाजूला जो बेल आयकॉन आहे तो सुद्धा दाबून द्या, सो दॅट तुम्हाला दररोज नवीन अपडेट्स मिळत जातील. चला तर मित्रांनो, आज आपण नॅनो युरिया लिक्विड संदर्भात सविस्तरित्या जाणून घेऊया. तर बघा मित्रांनो, नुकतंच जे आहे तर ते इफ्कोनं नॅनो युरिया लिक्विड नावाचं जे प्रोडक्ट लॉन्च केलेलं आहे, तर त्या प्रोडक्ट संदर्भात आज आपण सविस्तरित्या बघूया. बघा, सर्वात पहिला जो मुद्दा आहे तो आता आपण बघूया की हे जे नॅनो युरिया लिक्विड आहे, तर ते नॅनो युरिया लिक्विड म्हणजे काय आहे, म्हणजे नॅनो युरिया म्हणजे नेमकं काय आहे. तर बघा मित्रांनो, नॅनो युरिया जे आहे तर ते कमी आकाराचं असते, परंतु त्याची क्षमता जी असतं ते खूप जास्त क्षमता असते. म्हणजे कमी आकार आणि जास्त क्षमता या दृष्टीनं हे जे नॅनो युरिया लिक्विड नावाचं प्रोडक्ट जे आहे तर ते इफ्कोनं नुकतंच जे आहे तर ते लॉन्च केलेलं आहे. तर मित्रांनो बघा, हे जे नॅनो युरिया लिक्विड नावाचं जे प्रोडक्ट आहे तर ते 500 ml बॅटरीच्या स्वरूपात असेल, जे एखाद्या पारंपरिक युरिया खताच्या बॅग एवढं असेल. म्हणजे बघा, हे जे नॅनो युरिया लिक्विड असेल तर ते 500 ml एक बाटली असेल, आणि जे एका पारंपरिक युरिया खताच्या म्हणजे 45 किलोच्या खताच्या बॅगची बराबरी करेल. तर मित्रांनो, त्याचबरोबर या नॅनो युरिया लिक्विडचा हा फायदा असा आहे की जे कमी आकाराचं असल्यामुळे जे सहज आपल्या खिशामध्ये बसेल, म्हणजे 500 ml बाटलीत अवेलेबल असल्यामुळे जे सहज आपल्या खिशात बसेल, आणि ज्यामुळे जे आहे तर ते सहज या जे नॅनो युरिया लिक्विड जे आहे तर ते सहज नेहन करता येणार आहे, त्यामुळे जे आहे तर ते नेहन करण्याचा वेळसुद्धा वाचेल. तर मित्रांनो, आता आपण बघणार आहे नॅनो युरिया लिक्विडच्या वैशिष्ट्यासंदर्भात. तर बघा मित्रांनो, हे जे नॅनो युरिया लिक्विड आहे तर ते शेतीला लागणारा खर्च कमी करण्यास मदत करते. त्याचबरोबर हे जे नॅनो युरिया लिक्विड आहे ते पर्यावरणाला अनुकूल आहे, त्यामुळे रासायनिक प्रदूषण जे होते तर ते रासायनिक प्रदूषण कमी करण्याला ते मदत करते. त्याचबरोबर तिसरा जो मुद्दा आहे तर शेतातील पिकाची उत्पादक क्षमता वाढवण्यास ते मदत करते. जर शेतातील पिकाची उत्पादक क्षमता वाढली तर आपोआपच शेतकऱ्याचं उत्पन्न वाढते, त्यामुळे शेतकऱ्याचं उत्पन्न वाढवण्यासाठीसुद्धा जे आहे तर ते मदत करते. त्याचबरोबर हे जे नॅनो युरिया लिक्विड जे आहे तर ते 500 ml बॉटलच्या स्वरूपात उपलब्ध असल्यामुळे हे जी पारंपरिक खतापेक्षा हे जे नॅनो युरिया लिक्विड आहे तर ते कमी किमतीत जे आहे तर ते उपलब्ध आहे, त्यामुळे हे जे नॅनो युरिया लिक्विड आहे तर ते कमी किमतीत आहे, हे सुद्धा एक त्याचं एक वैशिष्ट्य आहे. त्याचबरोबर पोषक द्रव्यांची गुणवत्ता सुधारण्यासाठी सुद्धा हे मदत करते. त्याचबरोबर यामुळे जमिनीतील पाण्याची गुणवत्ता सुधारते आणि ग्लोबल वॉर्मिंग कमी होण्यासाठी सुद्धा मदत होते. कारण मित्रांनो, रासायनिक खतांमुळे जे आहे तर ते ग्लोबल वॉर्मिंग वाढवण्यात जे आहे तर ते खूप जास्त प्रमाणात मदत होत आहे. तर मित्रांनो, हे जे नॅनो युरिया लिक्विड आहे तर ते नॅनो युरिया लिक्विड ग्लोबल वॉर्मिंग कमी करण्याला सुद्धा भर देते. तर मित्रांनो, आता आपण बघूया की हे जे नॅनो युरिया लिक्विड आहे तर या नॅनो युरिया लिक्विडची किंमत किती आहे, तर शेतकऱ्याला ते कशाप्रकारे उत्पादकता वाढवण्यास किंवा उत्पादन वाढवण्यास कशाप्रकारे मदत करते. तर मित्रांनो, हे जे नॅनो युरिया लिक्विड आहे तर ते स्वस्त आहे आणि उत्पादकता वाढवण्याससुद्धा जे आहे तर ते मदत करते. तर मित्रांनो, हे जे नॅनो युरिया लिक्विडची इफ्कोची 500 ml जी बाटली आहे तर ते अवघ्या फक्त 240 रुपयामध्ये उपलब्ध असेल, जी शेतकऱ्यांचं उत्पादन वाढवण्यास मदत करेल. तर मित्रांनो, त्याचबरोबर हे जे नॅनो युरिया लिक्विड आहे जे 240 रुपयामध्ये उपलब्ध आहे, तर ते पारंपरिक खताच्या किमतीपेक्षा या नॅनो युरिया लिक्विडची किंमत जी आहे तर ते 10% कमी आहे. तर मित्रांनो, एक सर्वेक्षण करण्यात आले होते आणि त्या सर्वेक्षणात असं आढळून आलं की पिकांच्या उत्पादनात जे आहे तर ते सरासरी 8% वाढ झाल्याची एका सर्वेक्षणात दिसून आलेलं आहे. त्याचबरोबर असं सुद्धा म्हटलं जाते की हे जे नॅनो युरिया लिक्विड आहे तर ते पारंपरिक युरिया खताचा वापर जो आहे तर तो 50%ने कमी करणार आहे, ज्यामुळे रासायनिक प्रदूषण कमी होणार आहे. तर मित्रांनो बघा, नॅनो युरिया लिक्विडच्या एका 500 ml बॉटलमध्ये 40,000 ppm एवढा नायट्रोजन असतो, जो की एका पारंपरिक युरिया खताच्या बॅगमध्ये जेवढा नायट्रोजनचे जेवढं पोषक द्रव्य मिळतात तेवढे पोषक द्रव्य जे आहेत तर ते या नॅनो युरिया लिक्विडच्या 500 ml बॉटलमधून सुद्धा मिळणार आहेत. तर मित्रांनो, आता आपण बघणार आहे की या नॅनो युरिया लिक्विडचा आपल्याला कशाप्रकारे फायदा होणार आहे. तर बघा मित्रांनो, दरवर्षी भारतामध्ये सुमारे 350,000 टन एवढा युरिया जो तर तो वापरला जातो. तर मित्रांनो, या नॅनो युरिया लिक्विडमध्ये खताची जी वापराची जी क्षमता आहे तर ते 50%ने कमी होणार आहे असे सांगितलं जात आहे. तर मित्रांनो, अनुदानावर जो खताच्या अनुदानावर जो 600 कोटीचा खर्च होतो तर तो खर्च कमी होण्यास सुद्धा जे आहे तर ते मदत होणार आहे. त्याचबरोबर
जे आपण खत आयात करतो तर ते खत आयात करण्याची गरजसुद्धा जे आहे तर ते कमी होणार आहे. मित्रांनो आता आपण बघूया की सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हे जे नॅनो लिक्विड आहे तर ते कशा प्रकारे वापरू शकाल. तर बघा हे जे नॅनो लिक्विड आहे तर ते 500 ml बाटलीच्या स्वरूपात येते जे 240 रुपयामध्ये तुम्हाला उपलब्ध असेल. तर मित्रांनो एका लिटर पाण्यामध्ये तुम्ही 2 ml एवढं नॅनो लिक्विड जे आहे तर ते टाकू शकता आणि तुम्ही अशा प्रकारे जे आहे तर ते या नॅनो लिक्विडचा वापर करू शकता. तर मित्रांनो हे जे नॅनो लिक्विडची प्रोडक्शन जे आहे तर ते 1 जूनपासून नुकतंच जे आहे तर ते सुरुवात झालेलं आहे. लवकरात लवकर जे आहे तर ते मार्केटमध्ये हे जे इफकोचं नॅनो युरिया लिक्विड आहे तर ते लवकरात लवकर मार्केटमध्ये येऊन जाईल जे तुम्हाला अवघ्या 500 ml बाटली 240 रुपयाला मिळेल. ज्यामुळे जे आहे तर ते शेतकऱ्यांना मी जे आधी सांगितलेले आहे जे फायदे होणार आहे त्याचबरोबर खूप जास्त प्रमाणात शेतकऱ्याला ते लाभदायी ठरणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आज आपण नॅनो युरिया लिक्विड संदर्भात सर्व सविस्तरित्या माहिती बघितली की नॅनो युरिया म्हणजे काय, नेमकं काय आहे, नॅनो युरियाची वैशिष्ट्ये काय आहेत, त्यामुळे कशाप्रकारे फायदा होईल, त्याची किंमत काय आहे, त्याचबरोबर उत्पन्न क्षमता कशी वाढेल, ते सर्व आज आपण सविस्तरित्या बघितलं. जर तुम्हाला ही जर इन्फॉर्मेशन आवडली असेल आणि या व्हिडिओचं जर कंटेंट आवडला असेल तर मित्रांनो आपल्या नातेवाईकांमध्ये सर्व शेतकऱ्यांना जास्तीत जास्त ही माहिती पोहोचवा सो दॅट त्यांना जे या इफकोच्या नवीन नॅनो युरिया लिक्विड संदर्भात माहिती झाली पाहिजे. तर मित्रांनो हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल नक्की या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो आजच्यासाठी एवढेच. थँक्यू. जय हिंद. जय महाराष्ट्र.